बापरे, हा केवढा मोठा आहे. केवढा मोठा आहे म्हणलं. हा सोन कसा करते त्याला. जंगलीतनं अशात फरकच आहे नाही. किती आहेत मोजले का? 13 का 14 आहेत. मग अशी बाहेर पहिल्यांदा 7 आले होते. एवढे कसे जमा झाले? अजून तो कॉलिंग करेल. अजून म्हणजे पुराच ग्रुप असेल यांचा. मस्त खेळत आहेत. नाही आता नाही निघत ते. 1-2 तास नाही निघत. म्हशीसारखे.